नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीसीसी मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे डेरिव्हेटिव्ह. आज आपल्या डेरिव्हेटिव्हचं स्पेशल लेक्चर आहे क्रॅश कोर्स मधलं. खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आणि या लेक्चरमध्ये टोटल डेरिव्हेटिव्ह कव्हर होणार आहे. आणि या लेक्चरमध्ये तुम्हाला कमीत कमी 16 मार्क्स पकडून घ्या, भेटण्याचे चान्सेस राहतील. जास्तीत जास्त पूर्ण भेटण्याचे चान्सेस राहतील जर तुम्ही अभ्यास करसाल तर, तुमचे जर फॉर्म्युले पाठ असतील तर. आता मी फॉर्म्युले लिहित आहे इथं, तर फॉर्म्युले तुम्ही हे नोट डाऊन करसाल आधी. डेरिव्हेटिव्ह फॉर्म्युला नंबर फर्स्ट, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स. सेकंड आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स. कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे सेक एक्स इंटू टॅन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स. कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स एक्स 1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इनवर्स एक्स -1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन इनवर्स एक्स 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट इनवर्स एक्स -1/1 प्लस एक्स स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनवर्स एक्स 1/x स्क्वेअर मायनस 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसिक इनवर्स एक्स -1/x स्क्वेअर मायनस 1. त्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स टू द पॉवर n इंटू एक्स टू द पॉवर n मायनस 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ ई टू द पॉवर एक्स तर ई टू द पॉवर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ ए टू द पॉवर एक्स तर ए टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. डेरिव्हेटिव्ह 1/x चा डेरिव्हेटिव्ह -1/x स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0. एवढे फॉर्म्युले तुम्हाला पाठ करावे लागतील. आता हे टोटल मी 20 फॉर्म्युले तुम्हाला लिहून दिलेले आहेत. तर याच्यामध्ये इम्पॉर्टंट फॉर्म्युला कोणता आहे तर बघा, आता मी थोडं बेसिक शिकवतो तुम्हाला. कारण आहे की नाही, जर बेसिक जर आलं नाही तर प्रॉब्लेमच येत नाही. बघा, आता हा इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. आता आपला पहिला इम्पॉर्टंट फॉर्म्युला हा फॉर्म्युला तुम्हाला 8 मार्क्स भेटून देईल. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स टू द पॉवर एन. एक्स टू द पॉवर एन चा फॉर्म्युला आहे एन इंटू एक्स टू द पॉवर एन मायनस 1. त्याच्यानंतर हा एक इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स. कधी लक्षात ठेवा, एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते, एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 येते. एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. आणि त्याच्यानंतर आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट. कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह येते 0. हे 3 खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युले. आणि याच्यातला अजून एक इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. हा खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. खूप जास्त आपण यूज करू याच्यावर. त्यानंतर हा एक तुम्हाला इम्पॉर्टंट दिसेल ई टू द पॉवर एक्स वाला. ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते ई टू द पॉवर एक्स. साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन. हे एवढे तर तुम्हाला लक्षात राहतातच. पण हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे जे 5 फॉर्म्युले दिले 1, 2, 3, 4 आणि 5, कमीत कमी जर तुम्ही हे 5 फॉर्म्युले जर फक्त पाठ केले तर तुम्हाला कमीत कमी 10 मार्क्स तर भेटतातच, कमीत कमी मिनिमम. आता बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स टू द पॉवर एन इंटू एक्स टू द पॉवर एन मायनस 1. म्हणजे डोक्यावर जर काही असलं तर तो समोर येतो आणि त्याच्यावरून एक मायनस. सेकंड फॉर्म्युला लक्षात ठेवा डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय 1. थर्ड फॉर्म्युला कॉन्स्टंट, ज्या फंक्शन मध्ये एक्स लागत नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x आणि ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स. तर बघा, फॉर एक्झाम्पल बघा आता, की जर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स टू द पॉवर जर 8 असला तर याचा डेरिव्हेटिव्ह काय निघेल, की 1च्या डोक्यावर जर 8 असला तर 8 समोर येणार आणि त्याच्यातून एक मायनस 7. एक्स टू द पॉवर काय 8. थोडस 10 मिनिटं बेसिक पाहू आपण, आणि बेसिक झालं की नंतर मग आपण स्टार्ट करून टाकू. तर बघा, एक्स टू द पॉवर जर 8 असला तर इथं येते 8 समोर, त्याच्यातून एक मायनस. जर समजा डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सचा क्यूब असला, एक्सच्या डोक्यावर 3,
तर 3 समोर, त्याच्यातून एक मायनस 3x². त्यानंतर डेरिव्हेटिव्ह जर समजा x² असला तर x² डेरिव्हेटिव्ह काय येणार, एकच्या डोक्यावर 2, तर 2 समोर येईल, त्याच्यातून एक मायनस 2 - 1 1. फक्त हे आपण बेसिक शिकू राहिलो. एकच्या डोक्यावर जर 8 असला तर 8 समोर, त्याच्यातून एक मायनस. एकच्या डोक्यावर 3 तर 3 समोर आला, त्याच्यातून एक मायनस. एकच्या डोक्यावर जर 2 असला तर 2 समोर, त्याच्यातून एक मायनस. जर असं असलं डेरिव्हेटिव्ह ऑफ 5x⁴. आता जर 5x⁴ असला तर याचा डेरिव्हेटिव्ह बघा कसा काढतात. तर हे याच्यासोबत लागला कॉन्स्टंट, तर कॉन्स्टंट हमेशा डेरिव्हेटिव्हच्या बाहेर. डायरेक्ट ठेवायचा, हा गेला डेरिव्हेटिव्हच्या बाहेर. जस्ट इमेजिन कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, 5 जसं बाहेर. मग एकच्या डोक्यावर किती आहे 4, तर 4 काय येणार समोर, आणि त्याच्यातून एक मायनस 4 - 1 3. 4 इंटू 5 इंटू 4 किती होतात मग 20. 20x³. 20x³. त्याच्यानंतर तुम्ही ट्राय करा डेरिव्हेटिव्ह ऑफ 7x⁹. डेरिव्हेटिव्ह ऑफ 7x⁹. तर लक्ष द्या, 7 आहे का नाही, 7 कॉन्स्टंट, हा बाहेर गेला. एकच्या डोक्यावर किती आहे 9, आणि त्याच्यातून एक मायनस 9 - 1 किती होते 8. म्हणजे किती 9 इंटू 7 63x⁸. आणि एक लास्ट आता बेसिक आपण घेऊ. जर डेरिव्हेटिव्ह ऑफ x⁴e असला, x⁴e, तर याचं कोण सांगते मला. आता आपण बघणार आहे की डेरिव्हेटिव्ह मध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे, किती प्रॉब्लेम्स घ्यायचे आहेत कमीत कमी. की सर्वात पहिले आपण घेणार आहोत ऍडिशन अँड सबट्रॅक्शन वर एक प्रॉब्लेम किंवा 2 घेऊन घेऊ. ऍडिशन अँड सबट्रॅक्शन, 2 प्रॉब्लेम. त्याच्यानंतर घेऊ आपण प्रोडक्ट रूल. प्रोडक्ट रूलवर घेणार आहे आपण 2 प्रॉब्लेम. त्यानंतर घेऊ आपण कोएफिशिएंट रूल. कोएफिशिएंट रूलवर घेणार आहे आपण 3 प्रॉब्लेम. त्यानंतर घेऊ चेन रूल. चेन रूलवर घेणार आहे आपण 4 प्रॉब्लेम. त्याच्यानंतर घेऊ आपण इम्प्लिसिट. दोन प्रॉब्लेम. लॉगारिथम. लॉगारिथमवर घेऊ आपण 4 प्रॉब्लेम. पॅरामेट्रिकवर घेऊ आपण 4 प्रॉब्लेम. त्यानंतर घेऊ इनवर्सवर घेऊ आपण 4 प्रॉब्लेम. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 25 प्रॉब्लेम घेऊ आपण टोटल या सेक्शन मध्ये. डेरिव्हेटिव्ह जर तुम्हाला वाटत असेल की अप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह पण बाहेरचा आहे, तर आपण अप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह पण बघू. पण हे प्रॉब्लेम होतील, तर तुम्हाला हे 25 प्रॉब्लेम ज्यावेळेस तुम्ही अटेम्प्ट करसाल तर तुम्हाला डेरिव्हेटिव्ह मध्ये आउट ऑफ मार्क्स भेटतील. तुम्हाला कोणीच अडू शकत नाही की डेरिव्हेटिव्ह मध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स भेटेल नाही म्हणून. तर बघा आता प्रॉब्लेम नंबर फर्स्ट. इफ y is equal to e to the power x plus a to the power x plus x to the power a plus a to the power a to the power a. Find dy by dx. Find dy by dx. y is equal to e to the power x plus a to the power x plus x to the power a plus a to the power a. आता बघा हे प्रॉब्लेम कसा आहे बघा. y is equal to e to the power x plus a to the power x plus x to the power a plus a to the power a. सिंपल आहे, डिफरन्शिएट करा.
विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स इथं आला डी एक्स. e to the power x plus a to the power x plus x to the power a plus a to the power a. Differentiate with respect to x. y चा डेरिव्हेटिव्ह d of x इथं आला ddx. इथं e to the power x. e to the power x चा डेरिव्हेटिव्ह e to the power x इथे प्लस इथे a to the power x आहे. a to the power x चा डेरिव्हेटिव्ह आहे a to the power x into log a. त्यानंतर एक्स टू द पॉवर ए. एकच्या डोक्यावर काय आहे ए, तर ए समोर येते त्याच्यातून एक मायनस. फॉर्म्युला आता शिकलो होतो तो. आणि ए टू द पॉवर ए ज्या फंक्शन मध्ये एक्स लागत नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. बघा फॉर्म्युले साईडला ठेवा. e टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, तर e टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर एक्स प्लस ए टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ए टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए प्लस एक्स टू द पॉवर ए. एकच्या डोक्यावर काही असलं तर तो समोर त्याच्यावरून एक मायनस. आणि ज्या फंक्शन मध्ये एक्स लागत नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. हे झालं याचा फायनल आन्सर. e टू द पॉवर एक्स प्लस ए टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए प्लस ए इंटू एक्स टू द पॉवर ए मायनस 1 dy by dx. First problem is the completed. आता घेऊ आपण प्रॉब्लेम नंबर सेकंड. प्रॉब्लेम नंबर सेकंड आहे इफ y is equal to e to the power x minus 1 upon x plus log x. आणि फाइंड करायचा आहे dy by dx. फाइंड करायचा आहे dy by dx. प्रॉब्लेम बघा y इज इक्वल टू e टू द पॉवर x मायनस 1 बाय x प्लस लॉग x. तर सर्वात आधी काय करायचं बघा, y इज इक्वल टू e टू द पॉवर x मायनस 1 बाय x प्लस लॉग x. इथं dy by dx. इथे किती dx लागलेला आहे, तर इथे लिहिता डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. आता डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. y चा डेरिव्हेटिव्ह येते dy by dx. इथं ddx. इथे e टू द पॉवर x मायनस 1 बाय x प्लस लॉग x. मायनस प्लस आहे प्रत्येकाला सेपरेट सेपरेट डेरिव्हेटिव्ह. बघा डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स मी सेपरेट सेपरेट देतो. एक प्रॉब्लेम असं पण करून पाहू आपण. असं लिहिलं चालते. डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर x याला मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 बाय x याला. हे ddx म्हणजे डेरिव्हेटिव्ह होते. आणि प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स याला. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स याला. त्यानंतर बघा इथं e टू द पॉवर एक्स. e टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते e टू द पॉवर एक्स मायनस 1 बाय एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते 1 बाय एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1 बाय एक्स. झालं प्रॉब्लेम इज सॉल्व. हे मायनस मायनस काय होते फक्त प्लस. म्हणजे कसं येणार e टू द पॉवर एक्स. हे मायनस मायनस झालं प्लस 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 1 बाय एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व. बघा आता काय येतं, इफ y इज इक्वल टू e टू द पॉवर x मायनस 1 बाय x प्लस लॉग x फाइंड dy by dx. y इज इक्वल टू e टू द पॉवर x मायनस 1 बाय x प्लस लॉग x. काय केलं आपण, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. y चा डेरिव्हेटिव्ह dy by dx इथला ddx. e टू द पॉवर x मायनस 1 बाय x प्लस लॉग x. तर इथं मायनस आहे इथं प्लस आहे प्रत्येकाला सेपरेट. डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर x मायनस डेरिव्हेटिव्ह 1 बाय x प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग x. तर e टू द पॉवर x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर x. 1 बाय x चा डेरिव्हेटिव्ह मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर आणि लॉग x चा डेरिव्हेटिव्ह 1 बाय x. मायनस मायनस काय झालं प्लस
e to the power x plus 1 upon x square plus 1 by x. It is the final answer. आता बघा न्यू टॉपिक. टॉपिकचं नाव आहे प्रोडक्ट रूल. टॉपिकचं नाव आहे प्रोडक्ट रूल. आता प्रोडक्ट रूल असा आहे की डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू व्ही. बघा आता प्रोडक्ट रूल u इंटू व्ही कसा आहे. u इंटू व्ही हा फर्स्ट फंक्शन आहे, हा सेकंड फंक्शन आहे. मराठीमध्ये याला पहिला म्हणतात आणि याला दुसरा म्हणतात. तर फर्स्ट फंक्शन जसाच्या तसा म्हणजे पहिला जसाच्या तसा, काहीच नाही ना त्याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा ना काही ना काही. दुसऱ्याचा काढायचा डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मला सेम प्लस दुसऱ्या जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह झालं. काय पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मला सेम प्लस दुसऱ्या जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. फॉर्म्युला पाठ करायची गरज आहे काय नाही. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस मग दुसऱ्या जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. आता याच्यावर घेणार आहोत आपण प्रॉब्लेम नंबर फर्स्ट. पहिला प्रॉब्लेम बघा. y इज इक्वल टू e to the power x into x. Find d over x. Find d over x. इथे घेतला आपण डायरेक्टली y is equal to e to the power x into x. सिंपल काय करायचं, डिफरन्शिएट करायचं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स केलं तर काय येणार, वायचा डेरिव्हेटिव्ह काय येणार dy बाय dx आणि इथे येणार ddx. कधी लक्षात ठेवा इंटू मध्ये असला तर प्रोडक्ट रूल लागतेच. इंटू मध्ये असला तर काय लागते, प्रोडक्ट रूल. दोघांचा इंटू म्हणजे कोणता होते, प्रोडक्ट रूल. आता प्रोडक्ट रूल कसा आहे, पहिला फंक्शन जसाच्या तसा फर्स्ट फंक्शन ऍज इट इज, हा पहिला जसाच्या तसा. दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे सेम प्लस दुसरा जसाच्या तसा आणि पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर एक्स. प्रोडक्ट रूल पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर एक्स. तर हा e टू द पॉवर एक्स जसाच्या तसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती येते 1 प्लस एक्स जसाच्या तसा e टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर एक्स. इथं पण e टू द पॉवर एक्स आहे, इथे e टू द पॉवर एक्स आहे. e टू द पॉवर एक्स काय काढला आपण, कॉमन काढला. e टू द पॉवर एक्स कॉमन काढला तर इथं राहिलं 1 प्लस एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व. एक वेळा अगेन बघा कसं केलं. y इज इक्वल टू e टू द पॉवर एक्स इंटू एक्स आहे. इंटू लागला तर प्रोडक्ट रूल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह येते dy बाय dx, इथे येते ddx. तर इथं लावला फक्त आपण प्रोडक्ट रूल. प्रोडक्ट रूल आहे पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह माझा सेम प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. हा e टू द पॉवर एक्स जसाच्या तसा फॉर्म्युल्याची लिस्ट तुमच्या साईडली आहे बघा. एकचा डेरिव्हेटिव्ह काय येते पाठ असला पाहिजे. एकचा डेरिव्हेटिव्ह काय 1 मग प्लस हा एक जसाच्या तसा मग आहे e टू द पॉवर एक्स. e टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर एक्स. मग दोन्ही साईडले बघा e टू द पॉवर एक्स e टू द पॉवर एक्स आहे. ते e टू द पॉवर एक्स e टू द पॉवर एक्स असल्यामुळे हे बघा इथे e टू द पॉवर एक्स आहे आणि इथे e टू द पॉवर एक्स आहे. तर e टू द पॉवर एक्स काय काढला आपण, कॉमन काढला. तर e टू द पॉवर एक्स कॉमन काढला तर काय राहिलं 1 प्लस एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व. 2 मार्कासाठी येण्याचे चान्सेस राहतील अशा प्रॉब्लेमला. एक प्रोडक्ट रूलचा आपण अजून एक प्रॉब्लेम घेणार आहे. प्रॉब्लेम नंबर 2. y इज इक्वल टू sec x into tan x. Sec x into tan x. Sec x into tan x. Find dy by dx. Find dy by dx. y is equal to sec x into tan x. तर काय करायचं बघा. तर सर्वात आधी घेतलं गिवन y is equal to sec x into tan x. सिंपल आहे, याला डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह काय येतो dy बाय dx
dy बाय dx आणि इथे घेतला ddx ddx ऑफ sec x इंटू tan x. सिंपल आहे. इथं इंटू मध्ये लागला तर प्रोडक्ट रूल लागते. कोणता रूल लागते? प्रोडक्ट रूल. प्रोडक्ट रूल कसा आहे? पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x पहिला जसा तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मला सेम प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स. डबल लक्ष द्या. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मला सेम प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. हा सेक एक्स जसाच्या तसा. आता तुम्ही बघा तुमच्या साईडला जे फॉर्म्युलेची लिस्ट आहे त्याच्यात tan चा डेरिव्हेटिव्ह काय येते? tan x चा डेरिव्हेटिव्ह येते सेक स्क्वेअर एक्स. tan x चा डेरिव्हेटिव्ह काय येते? सेक स्क्वेअर एक्स प्लस दुसरा जसाच्या तसा tan x जसाच्या तसा सेक एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय येते? सेक एक्स इंटू tan x. इथं लिहितो खाली जागा नाही तर सेक एक्स इंटू tan x. त्याच्यानंतर बघा कॉमन काय निघते, काही कॉमन निघते काय पाहू. तर इथं सेक एक्स आहे, इथे सेक एक्स आहे, सेक एक्स कॉमन निघते याच्यात. सेक एक्स काय निघते? कॉमन. सेक एक्स जर कॉमन काढला तर इथं काय राहिलं? सेक स्क्वेअर एक्स प्लस tan x इंटू tan x tan स्क्वेअर एक्स. हे आहे dy बाय dx. इथे सेक एक्स आहे, इथे सेक एक्स कॉमन, तिथे आहे सेक स्क्वेअर एक्स प्लस tan x इंटू tan x tan स्क्वेअर एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व. आता घेणार आहे आपण कोएफिशिएंट रूल. सर आता 4 मार्काचे आहे ना? हा. कोएफिशिएंट रूल डेरिव्हेटिव्ह ऑफ u अपॉन v. कोएफिशिएंट रूल डेरिव्हेटिव्ह ऑफ u अपॉन v. आता u अपॉन v जर आला तर बघा हाय वरचा फंक्शन, हाय खालचा फंक्शन. तर खालचा फंक्शन ऍज इट इज म्हणजे v ऍज इट इज. हा खालचा फंक्शन जसाच्या तसा पहिली वरच्याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा. खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे सेम मायनस वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. बघा खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे सेम मायनस वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे सेम मायनस वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. इट इज द क्वेश्चन रूल. क्वेश्चन रूल मध्ये टोटल 4 प्रॉब्लेम इम्पॉर्टंट आहेत. जर याच्यावर जर प्रॉब्लेम आला तर डायरेक्टली 4 मार्क्ससाठी येण्याचे चान्सेस येतील. प्रॉब्लेम नंबर फर्स्ट, if y is equal to e to the power x plus 1 upon e to the power x minus 1. Find dy by dx. Find dy by dx. Y is equal to e to the power x plus 1 upon e to the power x minus 1. Problem number second. Y is equal to x plus 1 upon x minus 1. X plus 1 upon x minus 1. लक्ष द्या. Y is equal to x plus 1 upon x minus 1. Find dy by dx. Problem number third. Y is equal to 1 plus root x upon 1 minus root x. And problem number fourth. Y is equal to sin x अपॉन 1 प्लस कॉस एक्स. या 4 पैकी एक प्रॉब्लेम येण्याचे दाट चान्सेस आहेत. तर बघा पहिल्या नंबरचा प्रॉब्लेम घेऊ आपण आता. y इज इक्वल टू e टू द पॉवर x प्लस 1 अपॉन e टू द पॉवर x मायनस 1. बघा आता प्रॉब्लेम कसा आहे. प्रॉब्लेम नंबर फर्स्ट, y इज इक्वल टू
e to the power x plus 1 upon e to the power x minus 1. Find dy by dx. Find dy by dx. तर सर्वात आधी बघा काय करायचं, y इज इक्वल टू e टू द पॉवर x प्लस 1 अपॉन e टू द पॉवर x मायनस 1 हे घेतलं. e टू द पॉवर x प्लस 1 अपॉन e टू द पॉवर x मायनस 1. सिंपल याला डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. y चा डेरिव्हेटिव्ह आला dy बाय dx. y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx आणि इथं आलाय ddx. ddx e टू द पॉवर x प्लस 1 अपॉन e टू द पॉवर x मायनस 1. e टू द पॉवर x प्लस 1 अपॉन e टू द पॉवर x मायनस 1. इथं लागतो क्वेश्चन रूल. क्वेश्चन रूल कसा आहे, यू अपॉन मी, खालचा फंक्शन जसाच्या तसा. बघा खालचा फंक्शन आहे हा e टू द पॉवर x मायनस 1. e टू द पॉवर x मायनस 1 खालचा फंक्शन जसाच्या तसा. वरच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर x प्लस 1. खालचा जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह मध्ये असेल मायनस, वरचा जसाच्या तसा e टू द पॉवर x प्लस 1, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर x मायनस 1 अपॉन खालच्याचा स्क्वेअर e टू द पॉवर x मायनस 1 चा ब्रॅकेट स्क्वेअर. एक वेळ अगेन बघा, खालचा फंक्शन जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह मध्ये असेल मायनस, वरचा फंक्शन जसाच्या तसा, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. सिंपल है. खालचा फंक्शन e टू द पावर x, नीचे वाला जो फंक्शन है जो e टू द पावर x माइनस 1 एज इट इज, ऊपर वाले का डेरिवेटिव ऑफ e टू द पावर x प्लस 1 माइनस ऊपर वाला एज इट इज म्हणजे वरचा जसाच्या तसा, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह e टू द पावर x माइनस 1 अपॉन e टू द पावर x माइनस 1 चा ब्रॅकेट स्क्वेअर. आता बघा काय करायचं, हा e टू द पावर x जसा e टू द पावर x माइनस 1 हा जसाच्या तसा गेला ठेवला. इथे e टू द पावर x e टू द पावर x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पावर x 1 चा डेरिव्हेटिव्ह 0. हा e टू द पावर x मायनस 1 जसा तसा, e टू द पावर x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पावर x 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 मध्ये असेल मायनस, e टू द पावर x प्लस 1 जसाच्या तसा, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह e टू द पावर x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पावर x आणि मायनस 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 अपॉन खालच्याचा स्क्वेअर e टू द पॉवर x मायनस 1 चा ब्रॅकेट स्क्वेअर. मग त्याच्यानंतर काय केलं आपण, हा e टू द पॉवर x मायनस 1 एज इट इज. इथं बघा e टू द पॉवर x प्लस 0 e टू द पॉवर x, इथे घेतला e टू द पॉवर x मायनस हा e टू द पॉवर x प्लस 1 एज इट इज, e टू द पॉवर x मायनस 0 e टू द पॉवर x अपॉन e टू द पॉवर x मायनस 1 चा ब्रॅकेट स्क्वेअर. मग बघा इथे e टू द पॉवर x आहे, इथे e टू द पॉवर x आहे, दोन्ही साईडला e टू द पॉवर x आहे. इथे e टू द पॉवर x आहे, इथे e टू द पॉवर x आहे. तर e टू द पॉवर x काय काढला, कॉमन काढला. e टू द पॉवर x कॉमन काढला, तर e टू द पॉवर x कॉमन काढला तर काय राहिलं बघा, इथं राहिलं e टू द पॉवर x मायनस 1 आणि इथं e टू द पॉवर x कॉमन काढल्यावर बघा इथं एक मायनस साईन असल्यामुळे हा ब्रॅकेट रिमूव्ह केला तर साईन चेंज होते, प्लसचं होते मायनस e टू द पॉवर x आणि प्लसचं होते मायनस 1 अपॉन e टू द पॉवर x मायनस 1 चा ब्रॅकेट स्क्वेअर. त्याच्यानंतर बघा काय होते, बघा e टू द पॉवर x प्लस आणि e टू द पॉवर मायनस x कॅन्सल, मायनस 1 आणि मायनस 1 किती होते, मायनस 2 मायनस 2 म्हणजे इथे मायनस 2 इंटू e टू द पॉवर x अपॉन e टू द पॉवर x मायनस 1 चा ब्रॅकेट स्क्वेअर. इट इज द प्रॉब्लेम इज सॉल्व. आता घेणार आपण प्रॉब्लेम नंबर 2. प्रॉब्लेम नंबर 2 आहे, इफ y इज इक्वल टू
साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स फाइन डिवाइड बाय डीएक्स. फाइन डिवाइड बाय डीएक्स. साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. तर इथं काय केलं आपण बघा, y इज इक्वल टू साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. सिंपल आहे, डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट with respect to x. Differentiate with respect to x. y चा डेरिव्हेटिव्ह dy by dx. y चा डेरिव्हेटिव्ह dy by dx. आणि इथं आला ddx. ddx ऑफ sin x अपॉन 1 प्लस cos x. sin x अपॉन 1 प्लस cos x. आता लक्ष द्या, इथं लागते क्वेश्चन रूल. कोणता रूल लागते? क्वेश्चन. u अपॉन v मध्ये कंडिशन आहे. आता क्वेश्चन रूल कसा आहे सांगा? u अपॉन v एक आहे वरचा आणि एक आहे खालचा. तर खालचा फंक्शन जसाच्या तसा, 1 प्लस कॉस एक्स जसाच्या तसा. खालचा जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. खालचा जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. त्याच्यानंतर मायनस वरचा जसाच्या तसा, साइन एक्स जसा तसा, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 प्लस कॉस एक्स अपॉन खालच्याचा स्क्वेअर. अपॉन खालच्याचा स्क्वेअर. 1 प्लस कॉस एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर. 1 प्लस कॉस एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर. बघा आता काय प्रॉब्लेम मध्ये, y इज इक्वल टू साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. इथं दिला ddx. साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. खालचा फंक्शन जसाच्या तसा, 1 प्लस कॉस एक्स जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. मग साइन मायनस वरचा फंक्शन जसाच्या तसा, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 प्लस कॉस एक्स अपॉन खालच्याचा स्क्वेअर, 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर बघा काय करायचं. हा 1 प्लस कॉस एक्स जसाच्या तसा, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते कॉस एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते कॉस एक्स मायनस साइन एक्स जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते मायनस साइन एक्स. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते? मायनस साइन एक्स अपॉन खालच्याचा स्क्वेअर, 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. बघा खालचा फंक्शन जसाच्या तसा, 1 प्लस कॉस एक्स जसा तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आला कॉस एक्स मायनस साइन एक्स जसा तसा. आता इथं आहे 1, 1 चा डेरिव्हेटिव्ह काय येते? कॉन्स्टंट येतो. कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0 ज्याच्यात एक्स लागत नाही. आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते? मायनस साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. नंतर काय करायचं बघा, याच्यात काही कॉमन गिमन काही निघत नाही. ते या कॉस एक्स सिंपल आहे की या ब्रॅकेट सोबत मल्टिप्लाय करून टाकायचं या कॉस एक्स. तर कॉस एक्स इंटू 1 काय येणार? कॉस एक्स. त्यानंतर कॉस एक्स इंटू कॉस एक्स, कॉस स्क्वेअर एक्स. कॉस एक्स इंटू कॉस एक्स, कॉस स्क्वेअर एक्स. कॉस एक्स इंटू 1 कॉस एक्स प्लस कॉस एक्स इंटू कॉस एक्स, कॉस स्क्वेअर एक्स मायनस 0 मायनस साइन एक्स किती होते? मायनस साइन एक्स. मायनस साइन एक्स इंटू मायनस साइन एक्स, मायनस मायनस प्लस साइन स्क्वेअर एक्स अपॉन इथं आहे 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर बघा साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स म्हणजे काय येते? 1 म्हणजे कॉस एक्स प्लस साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स म्हणजे होते 1. साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स म्हणजे काय येते? 1. हा कॉस एक्स जसाच्या तसा प्लस आणि ते येते 1 अपॉन 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. आता इथं कॉस एक्स प्लस 1 आहे आणि इथं आहे 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. एक गेट कॅन्सल आणि फायनल आन्सर आहे 1 अपॉन 1 प्लस कॉस एक्स. 1 अपॉन 1 प्लस कॉस एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व.
प्रॉब्लेम इज सॉल्व. एक वेळा बघा डबल. इफ y इज इक्वल टू साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स फाइंड dy बाय dx. तो y इज इक्वल टू साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx इथं आला ddx. साइन एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्स. खालचा फंक्शन जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. हा 1 प्लस कॉस एक्स जसा तसा साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स मायनस साइन एक्स जसा तसा 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन अपॉन 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर कॉस एक्स मल्टिप्लाय कॉस एक्स इंटू 1 कॉस एक्स कॉस एक्स इंटू कॉस एक्स कॉस स्क्वेअर एक्स 0 मायनस साइन एक्स मायनस साइन एक्स मायनस साइन एक्स इंटू मायनस साइन एक्स मायनस मायनस प्लस साइन स्क्वेअर एक्स अपॉन 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. हा 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर बघा इथं फॉर्म्युला अप्लाय केला. कॉस स्क्वेअर एक्स प्लस साइन स्क्वेअर एक्स म्हणजे येते 1. कॉस स्क्वेअर एक्स प्लस साइन स्क्वेअर एक्स म्हणजे काय ते 1. फॉर्म्युला आहे तो ट्रिग्नोमेट्री आयडेंटिटीज. हा कॉस एक्स जसाच्या तसा हा कॉस एक्स जसा तसा कॉस स्क्वेअर एक्स प्लस साइन स्क्वेअर एक्स म्हणजे येते 1 आणि हा 1 प्लस कॉस एक्स 1 प्लस कॉस एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर जसाच्या तसा. मग इथं बघा कॉस एक्स प्लस 1 आहे इथं 1 प्लस कॉस एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर एक गेट कॅन्सल आणि फायनल आन्सर आहे 1 अपॉन 1 प्लस कॉस एक्स 1 अपॉन 1 प्लस कॉस एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व. प्रॉब्लेम नंबर 3 क्वेश्चन रूलचा डी ऑफ डी एक्स फाईन करायचं आपल्याला. इफ y इज इक्वल टू 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स. सेम बिलकुल कंडिशन आहे. काय करायचं y इज इक्वल टू 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स हे लिहिलं. नंतर सिंपल काय केलं आपण याला डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर वायचा डेरिव्हेटिव्ह काय येते डी बाय एक्स आणि इथे येते डीडीएक्स. डीडीएक्स ऑफ 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स. 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स. 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स. आता अपॉनची कंडिशन आली म्हणजे ऑब्व्हियसली इथं कोणता रूल लागणार आहे क्वेश्चन रूल लागणार आहे. क्वेश्चन रूल कसा आहे खालचा फंक्शन 1 मायनस रूट एक्स जसाच्या तसा हा 1 मायनस रूट एक्स जसाच्या तसा ठेवला. वरच्याचा डेरिव्हेटिव्ह डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 प्लस रूट एक्स. बघा खालचा फंक्शन जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस रूट एक्स म्हणजे सेम मायनस वरचा जसाच्या तसा 1 प्लस रूट एक्स जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 मायनस रूट एक्स अपॉन खालच्याचा स्क्वेअर अपॉन खालच्याचा स्क्वेअर 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. काय केलं आपण खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे सेम मायनस वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे सेम मायनस वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर. हे फॉर्म्युले आपण अप्लाय केले. मग काय केलं आपण 1 मायनस रूट एक्स जसाच्या तसा आता याचा डेरिव्हेटिव्ह काढू. 1 चा डेरिव्हेटिव्ह काय येतो ज्या फंक्शन मध्ये एक्स लागत नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 प्लस रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येतो 1 अपॉन 2 रूट एक्स म्हणजे सेम मायनस 1 प्लस रूट एक्स जसा आहे तसा 1 चा डेरिव्हेटिव्ह काय येतो 0 मायनस रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते 1 अपॉन 2 रूट एक्स. 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर 1 मायनस रूट एक्स 0 प्लस 1 अपॉन 2 रूट एक्स तर 1 अपॉन 2 रूट एक्स मायनस 1 प्लस रूट एक्स जसा तसा 0 मायनस 1 अपॉन 2 रूट एक्स तर इथं आला मायनस 1 अपॉन 2 रूट एक्स अपॉन खालच्याचा स्क्वेअर
1 मायनस रूट एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर. इथं 1 मायनस रूट एक्स, 0 प्लस 1/2 रूट एक्स तर 1/2 रूट एक्स प्लस मायनस 1 प्लस रूट एक्स, 0 मायनस 1/2 रूट एक्स तर मायनस 1/2 रूट एक्स. आता बघा इथे 1/2 रूट एक्स आहे आणि इथे 1/2 रूट एक्स आहे. याला हायलाइट करतो मी. 1/2 रूट एक्स इथं नाही आणि इथं आहे 1/2 रूट एक्स पण मायनस साईन आहे. मायनस साईन ऍज इट इज ठेवून देऊ आपण. हा मायनस आणि हा मायनस प्लस होऊन जाईल. हा मायनस आणि मायनस काय होऊन जाईल, प्लस होऊन जाईल. तर कसं आहे ना प्रॉब्लेम, इज इक्वल टू 1/2 रूट एक्स कॉमन काढला आपण, तिथं राहिलं 1 मायनस रूट एक्स आणि हे मायनस मायनस काय झालं, हे मायनस मायनस काय झालं, प्लस प्लस. मग हे मायनस मायनस प्लस झालं आणि हे ब्रॅकेट ओपन जरी केलं तर साईन चेंज होणार नाही. आता 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर. 1 मायनस रूट एक्सचा काय, ब्रॅकेट स्क्वेअर. मग बघा मायनस रूट एक्स प्लस रूट एक्स कॅन्सल, 1 प्लस 1 2 म्हणजे असं येईल 1/2 रूट एक्स, 1 प्लस 1 2 अपॉन 1 मायनस रूट एक्स चा ब्रॅकेट स्क्वेअर. हा 2 वर आणि 2 खाली कॅन्सल, ए अपॉन बी अपॉन सी याचा आणि याचा मल्टिप्लाय, 1 अपॉन हा रूट एक्स आणि इथे येते 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. 1 मायनस रूट एक्सचा काय येते, ब्रॅकेट स्क्वेअर. बघा आता एक वेळ डबल. प्रॉब्लेम नंबर थर्ड, फाइंड dy by dx if y is equal to 1 plus root x upon 1 minus root x. तर y is equal to 1 plus root x upon 1 minus root x. तिथे घेतला आपण डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. y चा डेरिव्हेटिव्ह येते dy by dx, इथे आलं ddx. 1 प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्स. क्वेश्चन रूल, खालचा फंक्शन जसाच्या तसा, 1 मायनस रूट एक्स जसाच्या तसा, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह, खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह मतलब सेम मायनस, वरचा जसाच्या तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस रूट एक्स आपण खालच्याचा स्क्वेअर 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर, खालचा जसाच्या तसा वरच्याचा डेरिव्हेटिव्ह मतलब सेम मायनस, वरचा जसा तसा खालच्याचा डेरिव्हेटिव्ह पण खालच्याचा स्क्वेअर. मग काय केलं आपण, 1 मायनस रूट एक्स जसाच्या तसा ठेवला, 1 चा डेरिव्हेटिव्ह काय आला 0, मग इथे आहे रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स मायनस 1 प्लस रूट एक्स जसाच्या तसा, 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स आणि इथे आहे 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. मग इथे आहे 1 मायनस रूट एक्स, 0 प्लस 1/2 रूट एक्स 1/2 रूट एक्स मायनस 1 प्लस रूट एक्स 0 मायनस 1/2 रूट एक्स मायनस 1/2 रूट एक्स आपण 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. इथे 1/2 रूट एक्स आहे, इथे 1/2 रूट एक्स आहे, काय काढलं, कॉमन काढला, तिथे राहिलं 1 मायनस रूट एक्स, ब्रॅकेट रिमूव्ह केले, प्लस 1 झालं मायनस, पण इथं मायनस मायनस काय झालं, हा मायनस 1 आणि हा मायनस 1 हा प्लस झाला, त्याच्यामुळे साईन चेंज नाही झाले, प्लस 1 आणि प्लस रूट एक्स अपॉन 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर, मायनस रूट एक्स प्लस रूट एक्स कॅन्सल, 1 प्लस 1 होते 2 अपॉन 1/2 रूट एक्स आणि इथं आहे 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. 2 गेट कॅन्सल, ए अपॉन बी अपॉन सी नुसार या दोघांचा मल्टिप्लाय, 1 अपॉन रूट एक्स इन ब्रॅकेट 1 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट स्क्वेअर. आता आपण न्यू टॉपिक शिकणार आहोत. टॉपिकचं नाव आहे चेन रूल. अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे आणि याच्यावर एक प्रॉब्लेम येतेच, तर थोडासा बेसिक कॉन्सेप्ट शिकून घ्या चेन रूलचा आणि त्याच्यानंतर बेसिक कॉन्सेप्ट जर तुम्ही शिकसाल तर तुम्हाला नक्कीच बाकीचं पूर्णच्या पूर्ण डेरिव्हेटिव्ह येऊन जाईल. आता बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ द साइन एक्स असला, आता शिकलो आपण साइन एक्स, तर साइन एक्स असला तर आपण काय म्हणू, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय होते, कॉस एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय होते, कॉस एक्स, पहिला फॉर्म्युला. जर समजा डेरिव्हेटिव्ह ऑफ ई टू द पॉवर एक्स असता, कोणते घेतले चालतात, 23 फॉर्म्युल्यातले कोणते फॉर्म्युला घ्या, ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय होते, ई टू द पॉवर एक्स. समजा डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स आहे, तर रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1/2 रूट एक्स.
कोणताही घेतला चालते बरं, असं काही नाही आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स आहे, तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय 1/x. हे तुम्हाला माहित असतात, हे आज फॉर्म्युले. पण चेन रूल काय म्हणते, की चेन रूलचं दुसरं नाव आहे कंपोजिट फंक्शन. तर कंपोजिट फंक्शन म्हणते की जर या एक सोबत म्हणजे एक सोबत बरं, एक्स तर राहीनच, नाही तर एक्स नाही राहिला तर मग कसं होईल. जर या एक सोबत कुठलाही फंक्शन जर अटॅच झाला तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. त्याला काय म्हणतात, एफ ऑफ एक्स. या एक सोबत कुठलाही फंक्शन जर अटॅच झाला तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. म्हणजे बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते, कॉस एक्स. एक सोबत जर फंक्शन अटॅच झाला तर याला एफ ऑफ एक्स म्हणतील, म्हणजे साइन एफ ऑफ एक्स. जसा साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते कॉस एक्स, तर साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय कॉस एफ ऑफ एक्स. फक्त एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काढायला लागते आपल्याला. फक्त एफ ऑफ एक्सचा काय काढायला लागते, डेरिव्हेटिव्ह. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, तर साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. त्यानंतर बघा, सेकंड डेरिव्हेटिव्ह ऑफ ई टू द पॉवर एक्स. आता ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय, ई टू द पॉवर एक्स. पण या एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच झाला, काही पण एक्स धरून अजून काही, तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणायचं. जसा ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स काढतो, तसंच ई टू द पॉवर एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स, आणि फक्त एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. फक्त एफ ऑफ एक्सचा काय काढायचा, डेरिव्हेटिव्ह काढायचा. बघा, रूट एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1/2 रूट एक्स. तर इथं आला रूट ऑफ एफ ऑफ एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स, तर रूट ऑफ एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते 1/2 रूट ऑफ एफ ऑफ एक्स, 1/2 रूट ऑफ एफ ऑफ एक्स. आणि या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह, या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह रूट ऑफ एफ ऑफ एक्स. तर लक्ष द्या, रूट ऑफ एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट ऑफ एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. तसंच डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते 1/x. पण एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतो. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x, तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स. आणि एफ ऑफ एक्सचा काय काढायचा, फक्त डेरिव्हेटिव्ह. एफ ऑफ एक्सचा काय काढायचा, डेरिव्हेटिव्ह. मग चाललं. असे प्रत्येक फॉर्म्युल्याला अप्लिकेबल आहे. 20च्या फॉर्म्युल्याला एक्स असला तर डायरेक्ट लावायचा, आणि एक सोबत फंक्शन असला तर तसाच, आणि त्या फंक्शनचा डबल, एफ ऑफ एक्सचा डबल. आता बघा प्रॉब्लेम नंबर फर्स्ट. इफ y इज इक्वल टू साइन 2x and find dy by dx. Find dy by dx. y is equal to sin 2x and find dy by dx. आता प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं बघा. y is equal to sin 2x. मग याला काय केलं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह काय येते dy by dx, आणि इथं आला ddx. इथं आलं ddx ऑफ साइन 2x. आता सांगा, साइन आहे, साइन एक्स आहे का साइन एक्स. कॉन्सेप्ट काय होता आपला, जर डेरिव्हेटिव्ह जर साइन एक्स असतं तर काय लिहिलं असतं तुम्ही, डेरिव्हेटिव्ह जर साइन एक्स असतात, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय लिहिला असता, ऑब्विसली कॉस एक्स लिहिला असतं तुम्ही, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स. मग माझं असं म्हणणं आहे की जर समजा या एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच झाला तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, तसाच त्या साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स. फक्त एफ ऑफ एक्सचा काय घेतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. तिथं बघा, साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स म्हणजे कॉस 2x, आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 2x चा डेरिव्हेटिव्ह काय ते 2, कारण की 2 जसाच्या तसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1, म्हणजे आलं 2 cos 2x. 2 cos 2x. प्रॉब्लेम इज सॉल्व. प्रॉब्लेम नंबर 2. इफ y is equal to e to the power sin inverse x. Find dy by dx. आता या प्रॉब्लेम मध्ये बघा, y is equal to e to the power sin inverse x. मग काय केलं आपण, डिफरन्शिएट
विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह काय ते डी ऑफ एक्स. इथं आलाय डीडीएक्स. डीडीएक्स ऑफ ई टू द पॉवर साइन इनवर्स एक्स. आता बघा जर ई टू द पॉवर एक्स असता ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते. ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आला असता. ई टू द पॉवर एक्स आला असता. पण या एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच झालं तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. तर जसंच ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स तसंच ई टू द पॉवर एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय झाला असता. ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स. ई टू द पॉवर एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स. आणि या एफ ऑफ एक्सचा काय काढला असता आपण डेरिव्हेटिव्ह काढला असता. डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. तसंच बघा ई टू द पॉवर एक्स असतं तर डायरेक्टच घेतलं असतं आपण. ई टू द पॉवर एक्स तर ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स इथं किती आहे ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स. तर ई टू द पॉवर एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स एक्स. तिथं बघा ई टू द पॉवर साइन इनवर्स एक्स जसा तसा. साइन इनवर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 under root of 1 minus x square. 1 upon under root of 1 minus x square. म्हणजे e to the power sin inverse x into 1 e to the power sin inverse x up under root of 1 minus x square. e to the power sin inverse x upon 1 upon under root of 1 minus x square. It is the answer. आता घेतला आपण प्रॉब्लेम नंबर 3. कधी कधी असं पण येते आणि ती 4 मार्कासाठी प्रॉब्लेम येऊ शकते. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स इथे घेतला कॉस इन ब्रॅकेट एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. कॉस इन ब्रॅकेट एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. आता काय करायचं बघा सिंपल आहे. याला लेट कन्सिडर वाय करायचा. वाय इज इक्वल टू कॉस इन ब्रॅकेट एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. लेट कन्सिडर वाय. पहिली विचार फक्त कॉसचा करायचा. पहिली विचार कशाचा करायचा कॉसचा. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह काय ते डी ऑफ एक्स. इथं आलं डी डी एक्स कॉस एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. कॉस एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. जर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स असता कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते मायनस साइन एक्स. हे डायरेक्टच केलं असतं तुम्ही. कॉस एक्स आहे काय कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. पण एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच असला तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स तसा कॉस एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्स. आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स तर कॉस एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. इथं बघा कसं आहे कॉस एफ ऑफ एक्स. जर कॉस एक्स असतं तर कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय घेतला असता मायनस साइन एक्स. तर कॉस एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्स म्हणजे एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. आणि आताच घेतलं होतं याच्या आधीच्या प्रोडक्ट रूल मध्ये प्रॉब्लेम झालेला आपलं. मायनस साइन इंटू एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. इथं लावला प्रोडक्ट रूल एक्स इंटू ई टू द पॉवर एक्सला. पहिला फंक्शन जसाच्या तसा. दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स. मायनस साइन प्लस दुसरा फंक्शन जसाच्या तसा. पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. बघा पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. म्हणजे कसं येणार मग इथे ई टू द पॉवर एक्स कॉमन म्हणजे मायनस साइन इन ब्रॅकेट एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. ई टू द पॉवर एक्स कॉमन काढा मग काय राहिलं एक्स प्लस 1. हे आलं फायनल आन्सर.
हे काय झालं फायनल अँसर. एक वेळा अगेन बघा काय केलं. प्रॉब्लेम असा आहे, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स कॉस एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. काय केलं आपण, लेट कन्सिडर वाय इज इक्वल टू कॉस एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. मग सिंपल डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू एक्स, तर वायचा डेरिव्हेटिव्ह काय येते डी वाय बाय डी एक्स, इथं दिलं डी टी एक्स. कॉस इन ब्रॅकेट एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स, कॉस एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. तर कॉस एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. इथं आला प्रोडक्ट रूल, पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस साइन एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. इथे ई टू द पॉवर एक्स, इथे ई टू द पॉवर एक्स कॉमन काढलं, इथं राहिला एक्स प्लस 1. बस झालं, प्रॉब्लेम सॉल्व. आता बघा प्रॉब्लेम नंबर 4. फाइंड dy by dx, find dy by dx if y is equal to log in bracket x into e to the power x. तर बघा आता हे प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह केला असता. y is equal to log in bracket x into e to the power x, y is equal to log in bracket x into e to the power x. सिंपल यार डिफरन्शिएट केलं असतं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचा डेरिव्हेटिव्ह काय येते टी वाय बाय डी एक्स आणि इथे येते डी टी एक्स लॉग इन ब्रॅकेट एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. आधी इथे लागते प्रोडक्ट रूल. आता लक्ष द्या, डेरिव्हेटिव्ह ऑफ जर लॉग एक्स आहे तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1 बाय एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते 1 बाय एक्स. पण या एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन अटॅच असला तर त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय एक्स तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय एफ ऑफ एक्स, एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. इथे लॉग आहे, एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन जर अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. काय म्हणतात एफ ऑफ एक्स. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय एक्स येते तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येणार 1 बाय एफ ऑफ एक्स, एक्स इंटू एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. मग काय केलं आपण 1 अपॉन एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स जसा तसा इथं प्रोडक्ट रूल लावला. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स आता साइन प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. डायरेक्ट लावायचा. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मला साइन प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. इथे ई टू द पॉवर एक्स ई टू द पॉवर एक्स कॉमन काढला, ई टू द पॉवर एक्स कॉमन काढला तर काय येते बघा ई टू द पॉवर एक्स कॉमन काढला इथे राहिला एक्स प्लस 1 अपॉन एक्स इंटू ई टू द पॉवर एक्स. हा वर ई टू द पॉवर एक्स हा ई टू द पॉवर एक्स कॅन्सल, एक्स प्लस 1 अपॉन एक्स. इट इज द फायनल आन्सर. आता बघा प्रॉब्लेम नंबर 5. इफ y is equal to log x square plus 2x plus 5 find dy by dx. Find dy by dx. Y is equal to log x square plus 2x plus 5 find dy by dx. इथे घेतलं y is equal to log x square plus 2x plus 5 सिंपल डिफरन्शिएट केलं
डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स, इथे घेतला डी एक्स, लॉग इन ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. फॉर्म्युला आहे जर डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स असतं, तर फॉर्म्युला काय म्हणते, जर डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स असतं तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1/x. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. पण एक सोबत कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x तर लॉग एफ ऑफ एक्सचा 1/f ऑफ एक्स एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. बघा इथं काय ना, लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स, एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5 आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. तर इथं बघा एक्स स्क्वेअर आहे, एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय येते 2x प्लस 2 जसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते 1 आणि ज्या फंक्शन मध्ये एक्स लागत नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5, 2x प्लस 2 into 1 2 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. हे इट इज द आन्सर. एक वेळ अगेन सांगतो बघा काय प्रॉब्लेम असा आहे, y इज इक्वल टू लॉग इन ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5 डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स इथे त्याला डी एक्स, लॉग एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स असला तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. तर लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स, एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5, एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. हे ऍज इट इज एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस 2 जसा तसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0. 2x प्लस 2 into 1 2 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 5. इट इज द फायनल आन्सर. प्रॉब्लेम बघा, प्रॉब्लेम नंबर 6. फाइंड डी ऑफ एक्स, find d of x if y is equal to log in bracket sec x plus tan x, y is equal to log in bracket sec x plus tan x. आता प्रॉब्लेम बघा कसा आहे, सेम आहे मगासारखाच प्रॉब्लेम आहे, तोच कॉन्सेप्ट आहे. y is equal to log sec x plus tan x. सिंपल डिफरन्शिएट करायला, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स इथे डी डी एक्स, लॉग इन ब्रॅकेट सेक एक्स प्लस टॅन एक्स. आता जर समजा डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स आहे तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह ते 1/x. इथं लॉग एक्स असतं फक्त डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आला असता 1/x. पण एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स आणि या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/f ऑफ एक्स, एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. तर इथं बघा लॉग एफ ऑफ एक्स म्हणजे काय ते 1/f ऑफ एक्स, 1 अपॉन सेक एक्स प्लस टॅन एक्स
आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स प्लस टॅन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स प्लस टॅन एक्स. नंतर काय केलं बघा, 1 अपॉन सेक एक्स प्लस टॅन एक्स जसा आहे तसा. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते सेक एक्स इंटू टॅन एक्स. डायरेक्ट असा सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स प्लस आणि टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह ते सेक स्क्वेअर एक्स. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स प्लस टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. इथे बघा इथे सेक आहे, इथे सेक स्क्वेअर एक्स आहे, तर सेक एक्स कॉमन निघते. सेक एक्स जो कॉमन काढला आता 1 इंटू आता हा 1 गायब होऊन जाईल, याची गरज नाही. सेक एक्स कॉमन काढला तर काय येणार टॅन एक्स प्लस सेक स्क्वेअर एक्स. नाही टॅन एक्स प्लस सेक एक्स, कारण यातला एक सेक एक्स कॉमन काढला ना, पण एक राहिला अपॉन सेक एक्स प्लस टॅन एक्स. सेक एक्स प्लस टॅन एक्स. टॅन एक्स प्लस सेक एक्स वर आहे आणि टॅन एक्स प्लस सेक एक्स खाली आहे कॅन्सल आणि फायनल आन्सर आहे सेक एक्स. इट इज द राईट हँड साइड. एक वेळ अगेन बघा प्रॉब्लेम काय आहे. प्रॉब्लेम नंबर 6, फाइंड dy by dx if y is equal to log in bracket sec x plus tan x. y is equal to log in bracket sec x plus tan x. आता डेरिव्हेटिव्ह लॉग एक्स, तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1 बाय एक्स. पण एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय एक्स तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. तर लॉग एफ ऑफ एक्स म्हणजे ते 1 अपॉन एफ ऑफ एक्स 1 अपॉन सेक एक्स प्लस टॅन एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स प्लस टॅन एक्स. तर 1 अपॉन सेक एक्स प्लस टॅन एक्स ॲज इट इज. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे सेक एक्स इंटू टॅन एक्स प्लस टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स. मग काय केलं आपण, इथे सेक आहे इथे सेक स्क्वेअर एक्स, सेक एक्स कॉमन काढला, तिथं राहिलं टॅन एक्स प्लस सेक एक्स अपॉन सेक एक्स प्लस टॅन एक्स. वर खाली सेम कॅन्सल आणि फायनल आन्सर सेक एक्स इज द फायनल आन्सर. प्रॉब्लेम नंबर 7, फाइंड dy by dx. Find dy by dx if y is equal to log in bracket tan 4 minus 3x. y is equal to log in bracket tan 4 minus 3x. तिथे काय घेतलं आपण y is equal to log in bracket tan 4 minus 3x. सिंपल डिफरन्शिएट केलं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर वायचा डेरिव्हेटिव्ह काय येते dy by dx आणि इथं आला ddx ऑफ लॉग tan 4 minus 3x. सेम फॉर्म्युला जो पहिले अप्लाय केला होता. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स सांगा, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह ते 1 बाय एक्स. पण एक्स सोबत जर कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला एफ ऑफ एक्स म्हणतात. जसा लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय एक्स तसा लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ना 1 अपॉन एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह लॉग एफ ऑफ एक्सचा 1 अपॉन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते 1 अपॉन एफ ऑफ एक्स 1 अपॉन लॉग tan 4 मायनस 3x. नाही सॉरी लॉग नाही लागत, कारण की लॉग एफ ऑफ एक्स आहे ते 1 अपॉन एफ ऑफ एक्स. लॉग लागते काय नाही, लॉग गायब होऊन जाईल. लॉग एफ ऑफ एक्स आहे 1 अपॉन एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑफ tan 4 मायनस 3x. मग बघा काय केलं, tan 4 इज द कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस 3 जसा तसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन
tan 4 -3x. फायनल आन्सर आहे -3 इंटू 1 -3 अपॉन tan 4 -3x. एक वेळ अगेन बघा काय केलं प्रॉब्लेम मध्ये y फाइंड dy ऑफ x इफ y इज इक्वल टू लॉग ऑफ tan 4 -3x. घेतला आपण y इज इक्वल टू लॉग ऑफ tan 4 -3x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, y चा डेरिव्हेटिव्ह dy ऑफ dx इथं ddx log tan 4 -3x. log x चा डेरिव्हेटिव्ह काय येते 1/x. log f of x चा डेरिव्हेटिव्ह 1/f of x, f of x चा डेरिव्हेटिव्ह log f of x चा डेरिव्हेटिव्ह 1/f of x, f of x चा डेरिव्हेटिव्ह. मग आता बघा हाय ॲज इट इज tan 4 आहे कॉन्स्टंट कारण याच्यात x लागला नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. -3 जसाचे तसा x चा डेरिव्हेटिव्ह 1. मग तुम्ही म्हणता सर या -3 का 0 नाही झाला कारण यासोबत x होता म्हणून 0 झाला नाही. मग -3 इंटू 1 -3 अपॉन tan 4 -3x हे झालं आन्सर. प्रॉब्लेम नंबर 8. इफ y is equal to e to the power 2x into log of in bracket x plus 1. Find dy of x. Find dy of x. Y is equal to e to the power 2x into log in bracket x plus 1. log in bracket x plus 1. सिंपल डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. तर y चा डेरिव्हेटिव्ह काय dy बाय dx आणि इथे झाला ddx. e to the power 2x into log in bracket x plus 1. आता लावला प्रोडक्ट रूल. काय लावला प्रोडक्ट रूल बाय युझिंग प्रोडक्ट रूल. कारण e टू द पॉवर 2x च्या मदत काय इंटू आहे. इंटू असलं तर प्रोडक्ट रूल लागते. प्रोडक्ट रूल काय पहिला फंक्शन जसाच्या तसा e टू द पॉवर 2x जसा तसा याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ x प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह करावा. डायरेक्ट केलं तरी चाललं असतं स्टेप दिली राहिलं. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मग सेम प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर 2x. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह मला सेम प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. इथं काय केलं e टू द पॉवर 2x जसाच्या तसा. जर आहे लॉग एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय येते 1/x. x सोबत कुठलाही फंक्शन अटॅच असला त्याला f of x तर log f of x चा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन f of x आणि f of x चा डेरिव्हेटिव्ह. तर x चा डेरिव्हेटिव्ह काय ते 1 आणि 1 चा डेरिव्हेटिव्ह काय ते 0 प्लस लॉग ऑफ x प्लस 1 जसाच्या तसा e टू द पॉवर x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर x e टू द पॉवर f of x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर f of x e टू द पॉवर 2x e टू द पॉवर 2x आणि 2x चा डेरिव्हेटिव्ह काय येते 2x चा डेरिव्हेटिव्ह 2 कारण 2 जसाच्या तसा x चा डेरिव्हेटिव्ह 1. म्हणजे कसं येणार बघा 1 प्लस 0 1 1 इंटू e टू द पॉवर 2x e टू द पॉवर 2x अपॉन x प्लस 1 त्यानंतर प्लस 2 नंतर e टू द पॉवर 2x ला पण समोर घेऊ शकता तुम्ही इंटू लॉग ऑफ x मायनस 1. हे झालं फायनल आन्सर. हे काय झालं याचा फायनल आन्सर. बाकी काही नाही इझी आहे. प्रॉब्लेम नंबर 9. y इज इक्वल टू e टू द पॉवर 3x इंटू साइन 2x. सिंपल आहे डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. y चा डेरिव्हेटिव्ह काय ते dy ऑफ x इथं आला ddx e टू द पॉवर 3x इंटू साइन 2x. प्रोडक्ट रूल पहिला फंक्शन जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन 2x
प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह ऑफ ई टू द पॉवर एक्स म्हणजे ई टू द पॉवर 3x. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर 3x जसाच्या तसा. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते कॉस एक्स, तर साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स म्हणजे कॉस 2x आणि 2x चा डेरिव्हेटिव्ह काय ते इंटू 2. हा साइन 3x जसाच्या तसा ई टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई टू द पॉवर एक्स, ई टू द पॉवर एफ ऑफ एक्सचा काय ते ई टू द पॉवर एफ ऑफ एक्स, ई टू द पॉवर 3x ई टू द पॉवर 3x, 3x चा डेरिव्हेटिव्ह इंटू 3 म्हणजे येणार इथं 2 इंटू ई टू द पॉवर 3x इंटू कॉस 2x प्लस 3 इंटू साइन 3x इंटू ई टू द पॉवर 3x. जास्तीत जास्त तुम्ही इथे ई टू द पॉवर 3x इथे ई टू द पॉवर 3x काय काढू शकता कॉमन, ई टू द पॉवर 3x कॉमन. इथं आहे 2 इंटू कॉस 2x प्लस 3 इंटू साइन 3x. प्रॉब्लेम इज सॉल्व. बघा आता एक प्रॉब्लेम आपण अजून बघत आहे कॉम्पोजिट फंक्शनचं. प्रॉब्लेम आहे इफ y इज इक्वल टू साइन 3x इंटू कॉस 5x फाइंड dy बाय dx. आता बघा प्रॉब्लेम कसा आहे बघा, y इज इक्वल टू साइन 3x इंटू कॉस 5x. इथे लिहिलंय डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. y चा डेरिव्हेटिव्ह काय येतो dy बाय dx, इथं आलं ddx. साइन 3x इंटू कॉस 5x. आता तुम्हाला माहित आहे की इथं काय लागते इंटू आहे, इंटू आहे म्हणजे काय प्रोडक्ट रूल आहे, प्रोडक्ट रूल लावू आपण. आता प्रोडक्ट रूल कसा लावतात बघा, इथं लिहिलं मी बाय युझिंग प्रोडक्ट रूल, बाय युझिंग प्रोडक्ट रूल. आता बघा प्रोडक्ट रूल कसा लावतात, पहिला फंक्शन जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस 5x. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह माझा साइन प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन 3x. पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. साइन 3x पाहिजे, मी साइन एक्स घेतलं वाटते. हा पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. बस फक्त डेरिव्हेटिव्ह काढण्या बाकी काही नाही याच्या. साइन 3x बघा आता काय करसाल, हा साइन 3x जसाच्या तसा. आता सांगा कॉस एक्स असतं कॉस एक्स, तर कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आला असता, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. तर कॉस 5x चा डेरिव्हेटिव्ह काय होईल एफ ऑफ एक्स, एक्स सोबत कुठलाही फंक्शन अटॅच असला तर एफ ऑफ एक्स. तर कॉस 5x चा साइन कॉस 5x चा डेरिव्हेटिव्ह काय मायनस साइन 5x म्हणजे कॉस एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्स. आणि या 5x चा डेरिव्हेटिव्ह काय ते इंटू 5. कॉस एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह 5x चा डेरिव्हेटिव्ह 5 प्लस कॉस 5x जसाच्या तसा. साइन एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय ते कॉस एक्स, तर साइन एफ ऑफ एक्स चा डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स कॉस 3x आणि 3x चा डेरिव्हेटिव्ह इंटू 3. मग काय केलं आपण, पहिले मायनस साइन घेतलं, नंतर 5 घेतला, इथे घेतलं साइन 3x इंटू साइन 5x, मग प्लस 3 घेतला कॉस 5x इंटू कॉस 3x. आता तुम्ही असं सर तू फॉर्म्युला लागते का साइन इंटू साइन बी प्लस कॉस इंटू साइन बी, हा लागत नाही, इथं 3 5 -5 आहे आणि तसा नाही तर लागला असता जर हे नसतं तर. ओके, तर प्रॉब्लेम इज सॉल्व. एक वेळा अगेन प्रॉब्लेम होतो y इज इक्वल टू साइन 3x इंटू कॉस 5x फाइंड dy बाय dx. y इज इक्वल टू साइन 3x इंटू कॉस 5x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, y चा डेरिव्हेटिव्ह dy बाय dx ddx, साइन 3x इंटू कॉस 5x. बाय युझिंग प्रोडक्ट रूल,
पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह, पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. साइन 3x जसाच्या तसा कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते मायनस साइन एक्स, तर कॉस एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एफ ऑफ एक्स आणि एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 5x डेरिव्हेटिव्ह 5. कॉस 5x जसा तसा साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते कॉस एक्स, तर साइन एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एफ ऑफ एक्स कॉस 3x, 3xचा डेरिव्हेटिव्ह इंटू 3. मग घेतलं इथं मायनस 5 साइन 3x साइन 3x इंटू साइन 5x. मग इथं घेतला 3 कॉस 5x इंटू कॉस 3x झालं. हा 5x पहिले घेऊ शकता 3x नंतर घेऊ शकता मागं समोर चालते. प्रॉब्लेम नंबर कोणता सिक्वेन्स मध्ये चालू दावा आता. तर बघा प्रॉब्लेम होतो y इज इक्वल टू, सांग प्रॉब्लेम काय आहे. x into x इंटू e raised to the power x e raised to the power x into cos x. into cos x. Find dy by dx. जर असं जर गलतीने प्रॉब्लेम आलं तर बघा कसं कसं. y इज इक्वल टू आतापर्यंत आलेलं नाहीये x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स. सिंपल आहे, याने करायचा डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. त्याच्यानंतर बघा वायचा डेरिव्हेटिव्ह काढसाल तुम्ही dy बाय dx आणि इथं लिहिसाल ddx, इथं काय लिहिसाल ddx. आता बघा इथं ट्रिपल प्रोडक्ट रूल लागते आपला. कोणता लागते ट्रिपल प्रोडक्ट रूल. x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स. आता ट्रिपल प्रोडक्ट रूल कसा आहे बघा, पहिले ट्रिपल प्रोडक्ट रूल सांगतो तुम्हाला. पहिले 3 वेळा आला तर सहसा येत नाही. एक मिनिट माझ्या वाचचा अलाराम बंद करू द्या मला, कधी वाजतो अलाराम. आता ट्रिपल प्रोडक्ट रूल बघा कसा आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू व्ही इंटू डब्ल्यू, डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू व्ही इंटू डब्ल्यू. तर ट्रिपल प्रोडक्ट रूल नुसार याला एक तसंच लिहायचं u इंटू व्ही इंटू डब्ल्यू इन ब्रॅकेट फॉर्म्युला आहे 1/u, तर डेरिव्हेटिव्ह ऑफ u 1/v, तर डेरिव्हेटिव्ह ऑफ v आणि 1/w, तर डेरिव्हेटिव्ह ऑफ w. हा फॉर्म्युला आहे. तर इथं काय करसाल बघा, हे तिन्ही जसेच्या तसे x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स जसेच्या तसे. मग ब्रॅकेट टाकायचा 1/x, 1/x, एक्सचा डेरिव्हेटिव्ह, एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1, 1/x, ते एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येते 1. त्याच्यानंतर 1/e टू द पॉवर x, तर e टू द पॉवर x चा डेरिव्हेटिव्ह e टू द पॉवर x. मग नंतर 1/cos x, cos x चा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. झालं प्रॉब्लेम इज सॉल्व. बरोबर लिहिलं तर इथे इथे x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स, 1/x इंटू 1 1/x, e टू द पॉवर x e टू द पॉवर x कॅन्सल 1 प्लस मायनस मायनस साइन एक्स आपण कॉस एक्स काय होते टॅन एक्स. हा आहे dy बाय dx. एक वेळ अगेन पाहून घ्या आता प्रॉब्लेम. प्रॉब्लेम आहे इफ y इज इक्वल टू x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स, फाइंड dy बाय dx. तर y इज इक्वल टू x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, y चा डेरिव्हेटिव्ह dy ऑफ dx इज त्याला ddx, x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स. फॉर्म्युला आहे u v w, पहिले तिन्ही जसेच्या तसे 1/u डेरिव्हेटिव्ह ऑफ u, 1/v डेरिव्हेटिव्ह ऑफ v, 1/w डेरिव्हेटिव्ह ऑफ w. बघा x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स हे जसे तसे 1/x डेरिव्हेटिव्ह ऑफ x, x चा डेरिव्हेटिव्ह 1, 1/e टू द पॉवर x डेरिव्हेटिव्ह ऑफ e टू द पॉवर x, 1/cos x डेरिव्हेटिव्ह ऑफ cos x चा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. मग इथं काय x इंटू ई टू द पॉवर x इंटू कॉस एक्स, 1/x इंटू 1 1/x, e टू द पॉवर x e टू द पॉवर x कॅन्सल 1 आणि प्लस मायनस मायनस साइन एक्स आपण कॉस एक्स टॅन एक्स. इम्प्लिसिट फंक्शन घेणार आहे आता नवीन टॉपिक आपण. तर या इम्प्लिसिट फंक्शन मध्ये
एक्स आणि वाय काय राहतात, कॉमन राहतात. एक्स आणि वाय काय राहतात, कॉमन. सिंपल सिंपल. जसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह काढतो तसंच वायचा डेरिव्हेटिव्ह काढायला लागते. बघा पहिलाच प्रॉब्लेम घेऊ आपण. फाइंड dy by dx. फाइंड dy by dx if x square plus y square is equal to 4xy फक्त 4xy 4xy. त्यानंतर अजून एक याच्यात एक पॉईंट पण दिला त्यांना, ऍट 2, -1 ऍट 2, -1. आता बघा इम्प्लिसिट फंक्शन कसं सॉल्व्ह करतात. इथे घेतलं एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू 4xy. सिंपल याचा डेरिव्हेटिव्ह काढला, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. तिथे येते ddx ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. 4 कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स वाय. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स वाय. एक्स स्क्वेअरचे डेरिव्हेटिव्ह 2x. वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y आणि या वायचा डेरिव्हेटिव्ह dy by dx. एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y, वायचा डेरिव्हेटिव्ह dy by dx. इथे लागला प्रोडक्ट रूल. पहिला जसाच्या तसा, दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह वायचा डेरिव्हेटिव्ह dy by dx प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. चलो एकदम सिंपल प्रॉब्लेम आहे. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू 4 कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर एक्स वाय. तर बघा एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x, वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y dy by dx. 4 जसा तसा. इथं लावला प्रोडक्ट रूल. पहिला जसाच्या तसा, दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह वायचा डेरिव्हेटिव्ह dy by dx प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. मग काय करायचं, या 4 न मल्टिप्लाय करू. म्हणजे इथं आलं 2x प्लस 2y dy by dx. 4 न मल्टिप्लाय 4x dy by dx, 4x dy by dx. 4 into y 4y. ज्याला dy by dx लागला ते एका साईडला ठेवू. 2y dy by dx आणि 4x dy by dx हे जे एका साईडला घेऊ. 2y dy by dx प्लस 4x dy by dx इकडे लागला मायनस 4x dy by dx इज इक्वल टू 4y हा प्लस 2x इकडे लागला मायनस 2x. इथे dy by dx आहे, dy by dx कॉमन काढू. 2y minus 4x हा dy by dx आणि इथं आहे 4y minus 2x. 2y minus 4x इंटू मध्ये इकडे डिवाइड म्हणजे dy by dx इज इक्वल टू इथे येते 4y minus 2x अपॉन 2y minus 4x. बघा इथून 2 कॉमन काढला. 4 divided by 2 2y minus x. इथून 2 कॉमन काढला तर y कॉमन काढले म्हणजे डिवाइड करणे. 4 divided by 2 2x. 2 गेट कॅन्सल. इथं आलं 2y minus x अपॉन y minus 2x. हा झाला dy by dx. त्यानंतर बघा ऍट पॉइंट काय होता, पॉइंट दिला होता. पॉइंट असला तर ठेवायचा 2, -1 2, -1 म्हणजे x इज इक्वल टू 2, y इज इक्वल टू -1. हा 2 y च्या जागी -1, x च्या जागी 2, y च्या जागी -1, x च्या जागी 2. कॅल्क्युलेशन केलं. 2 into -1 -2 -2 -2 -4 -2 म्हणजे की त्याला -4. त्यानंतर -2 into 2 -4 -4 -1 -6 मायनस प्लस एक मिनिट -2 into 2 -4 -4 -1 -5 आणि मायनस प्लस म्हणजे 4/5 याचा आन्सर आहे. काय आन्सर आहे 4/5.
Problem number 2. If x square plus y square is equal to 25, find u over x. Find u over dx. हे प्रॉब्लेम बघा कसा आहे, x square plus y square is equal to 25. सिंपल याला डिफरन्शिएट करून टाकायचा. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. तिथे दिला ddx, डेरिव्हेटिव्ह ऑफ x square plus y square, डेरिव्हेटिव्ह ऑफ 25. x square चा डेरिव्हेटिव्ह काय येते, x square चा डेरिव्हेटिव्ह 2x, y square चा डेरिव्हेटिव्ह 2y, y लागला तर dy over x. कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह ज्याच्यात x y नाही लागला 0. हा प्लस 2x पाठवला तर मायनस 2x, 2y dy over x प्लस 2x आहे तर मायनस 2x, 2y इंटू मध्ये करते dy, dy over x इज इक्वल टू minus 2x upon 2y. 2 get cancel. dy over x is equal to final answer है minus x upon y. Problem number 3. If tan inverse x square plus y square is equal to a square, find dy over dx. तर काय करायचं बघा, इथे घेतला tan inverse x square plus y square इज इक्वल टू ए स्क्वेअर. हा टॅन इनवर्स इकडे जर ट्रान्सफर झाला तर टॅन होते, म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर, टॅन इनवर्स इकडे होते टॅन, टॅन ए चा स्क्वेअर. टॅन ए स्क्वेअर कॉन्स्टंट, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0. इथे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. पण एक मिनिट डेरिव्हेटिव्ह काढला नाही, डायरेक्ट स्क्वेअर आपण इथे डेरिव्हेटिव्ह काढायचा फक्त आपल्याला, डायरेक्ट नाही करू. हा टॅन इनवर्स इकडे होते टॅन, आता डेरिव्हेटिव्ह काढू. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, इथे ते ddx ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर आणि ddx ऑफ टॅन ए चा स्क्वेअर. आता बघा एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय येते 2x प्लस वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय येते 2y, y लागला तर dy over x. टॅन ए स्क्वेअर ज्याच्यात x आणि y लागत नाही त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. हा प्लस 2x इकडे होते मायनस 2x, 2y dy over x प्लस 2x इकडे होते मायनस 2x आणि 2y इंटू मध्ये इकडे होते dy. dy over dx is equal to minus 2x upon 2y. 2 get cancel and आला final answer. dy over x is equal to minus x upon y. dy over x is equal to minus x upon y. बघा प्रॉब्लेम नंबर 3. If tan inverse x square plus y square is equal to a square, find dy over x. तिथे घेतला tan inverse x square plus y square is equal to a square. हा tan inverse इकडे होते tan a square. Differentiate with respect to x, इथे दिला ddx, इथे दिला ddx. tan a square is the constant, त्याचा डेरिव्हेटिव्ह 0. x square आहे, x square चा डेरिव्हेटिव्ह 2x, y square चा डेरिव्हेटिव्ह 2y, y लागला तर dy over x प्लस 2x इकडे होते मायनस 2x, 2y इंटू मध्ये इकडे होते dy, 2 गेट कॅन्सल आणि आला फायनल आन्सर मायनस x upon y. आता बघू प्रॉब्लेम नंबर 4. प्रॉब्लेम नंबर 4 था इफ e to the power x plus e to the power y is equal to e to the power x plus y. Find dy over x. Find dy over x. E to the power x plus e to the power y is equal to e to the power x plus y. Find dy by dx. इथं काय कराल सर्वात आधी गिवन e to the power x plus e to the power y is equal to e to the power x plus y. सिंपल आता याचा डेरिव्हेटिव्ह काढायला लागते. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट
विथ रिस्पेक्ट टू एक्स. इथे इथे डी डी एक्स e to the power x plus e to the power y. इथे डी डी एक्स e to the power x plus y. Differentiate with respect to x. इथे डी डी एक्स इथे डी डी एक्स. e to the power x चा डेरिव्हेटिव्ह काय ते e to the power x प्लस e to the power y चा डेरिव्हेटिव्ह काय ते e to the power y. y चा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ x. e to the power x चा डेरिव्हेटिव्ह e to the power x. e to the power y चा e to the power y. y चा dy by dx. e to the power f of x चा डेरिव्हेटिव्ह e to the power f of x x plus y. आणि f of x चा डेरिव्हेटिव्ह f of x चा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट करू शकतो आणि असं लिहू शकता डी डी एक्स एक्स प्लस वाय. डायरेक्ट पहा e to the power f of x चा e to the power f of x चा डेरिव्हेटिव्ह x चा डेरिव्हेटिव्ह काय ते 1 आणि y चा डेरिव्हेटिव्ह काय ते dy by dx. x चा डेरिव्हेटिव्ह 1 आणि y चा डेरिव्हेटिव्ह काय ते dy by dx. म्हणजे इथं बघा काय ना e to the power x प्लस e to the power y dy by dx मल्टिप्लाय केला e to the power x plus y into 1 e to the power x plus y आणि e to the power x plus y into dy by dx e to the power x plus y dy by dx. ज्याला dy by dx लागलं तो एका साईडले ज्याला नाही लागलं ते एका साईडले याला लागलेलं आहे आणि याला लागलेलं आहे. तर e to the power y जसा तसाच dy by dx हा प्लस आहे e to the power x plus y dy by dx इकडे काय ते मायनस e to the power x plus y dy by dx. इथं काय राहिलं e to the power x plus y हा प्लस e to the power x इकडे होते मायनस e to the power x. त्यानंतर बघा इथे dy by dx आहे dy by dx आहे dy by dx कॉमन e to the power y minus e to the power x plus y dy by dx e to the power x plus y minus e to the power x e to the power y minus e to the power x plus y into मध्ये इकडे होते डिवाइड. e to the power x plus y minus e to the power x into मध्ये इथं डिवाइड e to the power y minus e to the power x plus y. It is the problem is solved. जास्तीत जास्त तुम्ही काय करू शकता माहिती आहे का इथे e to the power x e to the power x कॉमन करू शकता इथे e to the power y e to the power y कॉमन करू शकता. म्हणजे असं लिहू शकता तुम्ही जर लिहायचं असेल तर e to the power x इन ब्रॅकेट e to the power y मायनस 1 इथून कॉमन काय निघते e to the power y इन ब्रॅकेट काय राहिलं 1 मायनस e to the power x. हे असं तुम्ही आन्सर लिहू शकता किंवा खालचं लिहिलं तरी चालेल. हे प्रॉब्लेम इज सॉल्व. प्रॉब्लेम नंबर 5 असा आहे फाइंड dy by dx. Find dy by dx if x log y is equal to x log y प्लस आहे इथं x log y plus y log x is equal to 0. बघा प्रॉब्लेम काय आता गिवन घेतलं x log y प्लस y log x इज इक्वल टू 0. सिंपल याचा डेरिव्हेटिव्ह काढला डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. इथे इथे डी डी एक्स x log y प्लस y log x 0. प्लस आता प्रत्येकाला सेपरेट सेपरेट डेरिव्हेटिव्ह देऊन देऊ. डेरिव्हेटिव्ह ऑफ x log y प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ y log x. इथं लागते प्रोडक्ट रूल. कोणता रूल प्रोडक्ट रूल. प्रोडक्ट रूल काय आहे सांगा पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह लॉग वायचा डेरिव्हेटिव्ह 1/y y चा डेरिव्हेटिव्ह dy by dx
पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह लॉग वायचा डेरिव्हेटिव्ह 1/y वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स प्लस दुसरा जसाच्या तसा लॉग वाय जसा तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. इथं पण वाय लॉग एक्स पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x प्लस दुसरा जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स इज इक्वल टू 0. पण काय केलं एक्स इंटू 1 एक्स एक्स बाय वाय डी ऑफ एक्स लॉग वाय इंटू 1 लॉग वाय वाय इंटू 1 वाय बाय एक्स प्लस लॉग एक्स डी ऑफ एक्स. ज्याला डी ऑफ एक्स लागला ना तो इथंच राहू द्या बाकी ज्याला तिकडे पाठवून द्या. ज्याला डी ऑफ एक्स लागला तो इथंच राहू त्याला. ज्याला काय लागला डी ऑफ एक्स म्हणजे इथे येते एक्स वाय एक्स अपॉन वाय डी ऑफ एक्स प्लस लॉग एक्स डी ऑफ एक्स. बाकीचे ट्रान्सफर प्लस लॉग वाय इकडे जर ट्रान्सफर झाला तो मायनस लॉग वाय प्लस एक्स अपॉन वाय इकडे कळतो मायनस एक्स अपॉन वाय. इथे डी ऑफ एक्स कॉमन एक्स अपॉन वाय प्लस लॉग एक्स डी ऑफ एक्स मायनस लॉग वाय मायनस एक्स अपॉन वाय एक्स अपॉन वाय लॉग एक्स इंटू मध्ये इकडे होते डिवाइड तर डी ऑफ एक्स इज इक्वल टू या वाय ने मल्टिप्लाय करून टाकू वाय इंटू मायनस वाय लॉग वाय क्रॉस मल्टिप्लाय केला मायनस वाय लॉग वाय मायनस एक्स अपॉन वाय हा इंटू इथं डिवाइड इथं पण मल्टिप्लाय करून घेऊ वाय इंटू एक्स वाय इंटू लॉग एक्स म्हणजे सेम एक्स प्लस वाय लॉग एक्स अपॉन वाय. दुसरा आन्सर होता सेम सेम कॅन्सल आणि आलं तुमचं फायनल आन्सर वाय लॉग एक्स वाय लॉग वाय मायनस एक्स अपॉन एक्स प्लस वाय लॉग एक्स. प्रॉब्लेम इज सॉल्व. अगेन सांगतो एक वेळ हे प्रॉब्लेम अगेन सांगतो. प्रॉब्लेम असा होता फाइंड डी ऑफ एक्स इफ एक्स लॉग वाय प्लस वाय लॉग एक्स इज इक्वल टू 0. गिवन घेतलं एक्स लॉग वाय प्लस वाय लॉग एक्स इज इक्वल टू 0. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स इथं दिलं डीडीएक्स बाकी काही नाही इथं लाव आणि इथं दिलं डीडीएक्स. आता हे बघा डीडीएक्स ऑफ एक्स लॉग वाय प्लस डीडीएक्स ऑफ वाय लॉग एक्स सेपरेट सेपरेट. प्रोडक्ट रूल पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह लॉग वायचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन वाय वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स प्लस दुसऱ्या जसाच्या तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. इथं पण लावला प्रोडक्ट रूल पहिला जसाच्या तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x प्लस लॉग एक्स जसा तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह वायचा डेरिव्हेटिव्ह डी ऑफ एक्स. त्याच्यानंतर ज्याने डी ऑफ एक्स लागला तो आहे का नाही ऍज इट इज टू पण पहिले बघा एक्स इंटू 1/y आहे तर एक्स बाय वाय डी ऑफ एक्स लॉग वाय इंटू 1 लॉग वाय वाय इंटू 1 वाय बाय एक्स त्यानंतर लॉग एक्स डी ऑफ एक्स इज इक्वल टू 0. मग काय केलं आपण ज्याला डी ऑफ एक्स लागला तो इथंच ठेवला एक्स अपॉन वाय डी ऑफ एक्स आणि लॉग एक्स डी ऑफ एक्स हा प्लस लॉग वाय इकडे होते मायनस लॉग वाय प्लस वाय बाय एक्स इकडे होते मायनस वाय बाय एक्स. मग इथं बघा इथे डी ऑफ एक्स काय काढला कॉमन काढला एक्स अपॉन वाय प्लस लॉग एक्स हे इंटू मध्ये इकडे होते डिवाइड म्हणजे मायनस लॉग वाय मायनस वाय बाय एक्स अपॉन एक्स अपॉन वाय लॉग एक्स खाली काय नसतं म्हणजे 1 क्रॉस मल्टिप्लाय केला मायनस लॉग वाय इंटू एक्स मायनस एक्स लॉग वाय मायनस वाय अपॉन एक्स तसंच एक्स इंटू 1 एक्स प्लस वाय लॉग एक्स आणि वाय इंटू 1 वाय. चारची कंडिशन झाली काही कॅन्सल नाही झालं पहिल्याचा मल्टिप्लाय शेवटच्या सोबत म्हणजे वाय इन ब्रॅकेट मायनस एक्स लॉग वाय मायनस वाय आणि मधल्याचा मल्टिप्लाय मधल्या सोबत एक्स इंटू एक्स प्लस वाय लॉग एक्स हे झालं फायनल आन्सर. आता बघू आपण प्रॉब्लेम नंबर 6. इफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस एक्स वाय मायनस वाय इज इक्वल टू 0.
फाइंड डी ऑफ एक्स. ॲट 1,2. ॲट 1,2. बघा प्रॉब्लेम काय आहे तो. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस एक्स वाय मायनस वाय इज इक्वल टू 0. सिंपल डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. इथं त्याला डी डी एक्स एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस एक्स वाय मायनस वाय इज इक्वल टू 0. आता इथं सांगा एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय ते 2x डोक्यावर असलेलं समोर. वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय ते 2y. वायचा डिवाइड एक्स. इथं लागते प्रोडक्ट रूल एक्स इंटू वाय येतं. प्रोडक्ट रूल काय सांगा. पहिला जसाचे तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह वायचा डेरिव्हेटिव्ह डिवाइड एक्स प्लस दुसरा जसाचे तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस वायचा डेरिव्हेटिव्ह डिवाइड एक्स इज इक्वल टू 0. त्याला डिवाइड एक्स लागला तो इथंच ठेवू. ज्याला नाही लागलं त्याला पाठवून द्या. हा 2y डिवाइड एक्स जसा तसा प्लस एक्स डिवाइड एक्स जसाच्या तसा मायनस डिवाइड एक्स जसाच्या तसा. हा प्लस 2x आहे याला डिवाइड एक्स नाही लागला पाठवला मायनस 2x. वाय इंटू 1y प्लस वाय इकडे राहते मायनस वाय. इथे डिवाइड एक्स इथे डिवाइड एक्स आहे डिवाइड एक्स आहे डिवाइड एक्स काय नाही ते कॉमन म्हणजे काय राहिलं 2y प्लस एक्स मायनस 1 डिवाइड एक्स इज इक्वल टू मायनस 2x मायनस वाय. 2y प्लस एक्स मायनस 1 इंटू मध्ये इकडे डिवाइड म्हणजे डिवाइड एक्स इज इक्वल टू मायनस 2x मायनस वाय अपॉन 2y प्लस एक्स मायनस 1. ऍट पॉइंट होता याच्यात ऍट पॉइंट होता 1,2 ऍट 1,2 म्हणजे एक्स इज इक्वल टू 1 वाय इज इक्वल टू 2. डी ऑफ एक्स इज इक्वल टू मायनस 2 एक्सच्या जागी 1 वायच्या जागी 2 2 वायच्या जागी 2 एक्सच्या जागी 1 आणि मायनस 1. तुम्ही कॅल्क्युलेट करा. मायनस 2 इंटू 1 मायनस 2 मायनस 2 मायनस 2 मायनस 4 2 इंटू 2 4 4 प्लस 1 5 5 मायनस 1 4. याचा आन्सर मायनस 1 आहे. आन्सर इज मायनस 1. आपण घेणार आहे पॅरामेट्रिक. पॅरामेट्रिक डेरिव्हेटिव्ह. पॅरामेट्रिक डेरिव्हेटिव्ह याच्यामध्ये काय असते माहिती आहे का. एक वाय इज इक्वल टू भेटते एफ ऑफ टी किंवा थिटा भेटते आणि एक एक्स इज इक्वल टू भेटते जी ऑफ टी. सिंपल आहे फक्त याचा डेरिव्हेटिव्ह काढणे आपल्याला विथ रिस्पेक्ट टू टी न याचा डेरिव्हेटिव्ह काढणे आणि फायनल आन्सर आपल्याला याच्यातल्या लागते डी ऑफ एक्स इज इक्वल टू डी वाय बाय डी टी अपॉन डी एक्स बाय डी टी अपॉन डी एक्स बाय डी टी राईट. डी वाय बाय डी टी अपॉन डी एक्स बाय डी टी हा आहे फॉर्म्युला. जर टी असला तर थिटा असला तर थिटा थिटा डी वाय बाय डी टी अपॉन डी एक्स बाय डी टी. आता आपण डायरेक्टली याच्यावर प्रॉब्लेम घेणार आहे. प्रॉब्लेम नंबर फर्स्ट बघा. प्रॉब्लेम नंबर फर्स्ट. इफ एक्स इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा y is equal to a in bracket 1 minus cos theta. Find dy by dx. आता तो सोपी प्रॉब्लेम आहे. दोन पार्ट करायचे इथं.
असे पहिल्यात एक्स दुसऱ्यात वाय. एक्स इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा, वाय इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा. इथं थिटा लागला म्हणून डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा. एक्सचा डेरिव्हेटिव्ह येते dx बाय डी थिटा, इथं डी डी थिटा, ए इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा. वायचा डेरिव्हेटिव्ह इथं पण डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा करायला लागेल. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा. वायचा डेरिव्हेटिव्ह येते dy बाय डी थिटा, इथे येते डी डी थिटा, ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा. ए कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, कारण याच्या अंदर कॉस थिटा आहे म्हणून. आता याचा डेरिव्हेटिव्ह काढ. 1चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि कॉस थिटाचा डेरिव्हेटिव्ह काय ते मायनस साइन थिटा. 0 मायनस साइन थिटा मायनस साइन थिटा, ए इंटू मायनस साइन थिटा तर मायनस ए साइन थिटा. ए कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, 1चा डेरिव्हेटिव्ह 0, कॉस थिटाचा डेरिव्हेटिव्ह काय ते, कॉसचा डेरिव्हेटिव्ह येते मायनस साइन थिटा, कॉसचा डेरिव्हेटिव्ह काय ते मायनस साइन थिटा, मायनस मायनस काय होते प्लस, प्लस साइन थिटा. 0 प्लस साइन थिटा म्हणजे ए साइन थिटा. आणि लास्ट फाईन काय लागते dy बाय dx. काय फाईन काय लागते dy बाय dx. तिथं फॉर्म्युला आहे dy बाय डी थिटा अपॉन dx बाय डी थिटा. dy बाय डी थिटा किती आहे, हे आहे इथं ए साइन थिटा, आणि dx बाय डी थिटा किती आहे मायनस ए साइन थिटा. वर आणि खाली सेम सेम कॅन्सल आणि आन्सर इज -1. हे मायनस साइन आहे म्हणून. डबल लक्ष द्या काय केलं. प्रॉब्लेम नंबर फर्स्ट, इफ x इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा, y इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा, फाइंड dy बाय dx. x इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा, y इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा. इथं थिटा आहे म्हणून डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा घेतला. एक्सचा डेरिव्हेटिव्ह dx बाय डी थिटा, इथं डी डी थिटा, ए इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा. ए कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, 1चा डेरिव्हेटिव्ह 0, कॉस थिटाचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन थिटा म्हणजे मायनस ए साइन थिटा. y इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा, वायचा डेरिव्हेटिव्ह dy बाय डी थिटा, इथं डी डी थिटा. ए कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, 1चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन थिटा, मायनस मायनस प्लस साइन थिटा, ए साइन थिटा. dy बाय dx इज इक्वल टू dy बाय डी थिटा अपॉन dx बाय डी थिटा. इथे आलं ए साइन थिटा, इथे आला मायनस ए साइन थिटा. ए साइन थिटा वर आहे, ए साइन थिटा खाली आहे, कॅन्सल, -1 इट इज द आन्सर. हे प्रॉब्लेम इज कम्प्लीटेड. बघा प्रॉब्लेम नंबर सेकंड, एक्स इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट थिटा प्लस साइन थिटा, वाय इज इक्वल टू ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा. तर काय करसाल तुम्ही, इथंच करू डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा. ते एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय ते dx बाय डी थिटा, इथे ए, इथे डी डी थिटा, ए इन ब्रॅकेट थिटा प्लस साइन थिटा, ए इन ब्रॅकेट थिटा प्लस साइन थिटा. ए कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, जसा एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 येते पण विथ रिस्पेक्ट टू थिटा असल्यामुळे थिटाचा डेरिव्हेटिव्ह काय 1 आणि साइन थिटाचा डेरिव्हेटिव्ह काय ते कॉस थिटा. झालं, हा झाला dx बाय डी थिटा. इथं पण डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थिटा, वायचा डेरिव्हेटिव्ह ते dy बाय डी थिटा, इथं लिहिलं डी डी थिटा, ए इन ब्रॅकेट 1 मायनस कॉस थिटा. ए कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, 1चा डेरिव्हेटिव्ह 0 आणि कॉस थिटाचा डेरिव्हेटिव्ह काय ते मायनस साइन थिटा, मायनस मायनस काय होते प्लस साइन थिटा. 0 प्लस साइन थिटा म्हणजे इथं आलं ए साइन थिटा. आता आपल्याला फाईंड करायचं dy बाय dx. dy बाय dx बघा कसा फाईंड करतात.
डी ऑफ एक्स इज इक्वल टू dy बाय डी थीटा अपॉन dx बाय डी थीटा. dy बाय डी थीटा a sin थीटा and dx बाय थीटा आहे a in bracket 1 plus cos theta. a वर a खाली सेम कॅन्सल. मग अगेन एक फॉर्म्युला लावू शकता तुम्ही. साइन थिटाचा फॉर्म्युला आहे 2 sin theta बाय 2 इंटू कॉस थिटा बाय 2. लावाचा शिरला लावा, नाही लक्षात तर डायरेक्ट व्हॅल्यू पुट करा. 2 sin theta बाय 2 इंटू कॉस थिटा बाय 2 आणि 1 प्लस कॉस थिटा म्हणजे ते प्लस आहे तर 2 कॉस स्क्वेअर थिटा बाय 2. या कॉस थिटा बाय 2 ने गेट कॅन्सल, 2 न 2 गेट कॅन्सल. साइन थिटा बाय 2 अपॉन कॉस थिटा बाय 2. साइन अपॉन कॉस काय रे? टॅन थिटा बाय 2. थिटाची व्हॅल्यू किती आहे? पाय बाय 2. थिटा इज इक्वल टू पाय बाय 2. या थिटा जागी पाय बाय 2. टॅन पाय बाय 2 अपॉन 2. ए अपॉन बी अपॉन सी नुसार या 2 न मल्टिप्लाय होते म्हणजे टॅन पाय बाय 4 आणि टॅन पाय बाय 4 म्हणजे किती? 45 डिग्री. याचा आन्सर आहे.